नमस्कार, मी मनमोहन रोगे आपल्या समोर कविता सादर करते। मालवणी आहे कविता। या कोरोनामुळे बाहेर देशातले पळाले, पण आता महाराष्ट्रात सुद्धा लोक शहर सोडून पळायला लागले। मुंबईतून आपल्या गावात हजारो लोक जाऊ लागलेत आणि गावातल्या गावात सीमा बंद झाल्या गावोगावच्या। तर त्याच्यावरची जी कविता आहे, कवितेचे शीर्षक आहे काळजी घ्यावा नाहीतर। गव्हर्नमेंटने बंदी घातली आहे, तरी लोक फिरणारे फिरतात, त्यांच्यासाठी काळजी घ्यावा नाहीतर हे कवितेचे शीर्षक आहे। आवाट गाव तालुके जिल्हे राज्या, आवाट गाव तालुके जिल्हे राज्या, देशच नाही सगळा जग थांबला हा। कोरोनाचं संकट ह्या असा भयानक, न भूतो न भविष्यती जगारीला हा। गावागावच्या सीमा सील आता केले, गावागावच्या सीमा सील आता केले, गाडी गोडो बंद, लोकांचे हाल झाले। मोलमजुरी करणारे मधीच अडकले, मोलमजुरी करणारे मधीच अडकले, पोलीस डॉक्टर स्वतःच्या जीवावर उदार झाले। कधी नाही थांबणारी रोज धावणारी, कधी नाही थांबणारी रोज धावणारी मुंबई आज अगदी हतबल झाली आहे। कधी नाही थांबणारी रोज धावणारी मुंबई आज अगदी हतबल झाली आहे। माणूस माणसाक भियाक लागलो हा, एक दुसऱ्यावर विश्वास नाही राहिलो हा। घराबाहेर पडा नको सरकार आरडता, घराबाहेर पडा नको म्हणून सरकार आरडता, वगीच फिरणाऱ्यांका रस्त्यात पोलीस झोडता। दिवसेदिवस कोरोनाचो आकडो हा वाढता, दिवसेदिवस कोरोनाचो आकडो हा वाढता। हॉस्पिटलला भरली नको अति करू आता, हॉस्पिटलला भरली नको अति करू आता। वाटा होता विज्ञानान आबाळाक हात टेकले, वाटा होता विज्ञानान आबाळाक हात पोचले। एका कोरोनान सगळ्यांचे टाके ढील केले, एका कोरोनान सगळ्यांचे टाके ढील केले। इटली स्पेन अमेरिका जर्मनीने हात टेकले, इटली स्पेन अमेरिका जर्मनीने हात टेकले। काळजी घ्यावा नाहीतर, सगळ्यांनी काळजी घ्यावा नाहीतर समजा दिवस आपले भरले, समजा दिवस आपले भरले। धन्यवाद। कविता आवडली तर लाईक करा, कमेंट द्या, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।